हाय फ्रेंड्स, आज आपण खूप छान अशी रेसिपी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी पाहिजे आहे. टोमॅटोची चटणी जी आपल्या सर्वांना खूप आवडते, पण वेगवेगळ्या पद्धतीनं. आता आपण त्याच्यासाठी हा लोखंडाचा तवा घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये खूप छान टेस्ट लागते आणि एक पळी तेल ओतून त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरीचे जास्त टाकायची आहे थोडी. चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये थोडी जिरे पण टाकायची आहे. हे जिरे आहे ते पण थोडे टाकायचे आहेत. आता त्याच्यामध्ये आपण एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. लाल झाला पाहिजे तो. कांदा कच्चा राहिला की चटणीची टेस्ट बदलते, त्याच्यामुळं कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. तव्यामध्ये कांदा भाजताना खूप छान वास येतो याचा. तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये आणि दुसऱ्या कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये चटणी बनवून पहा, तुम्हाला त्याच्यातील फरक कळेल की कशामुळे लोखंडाच्या तव्यामध्ये आपण बनवायचं. एकदम चव छान लागते. आता हा आपला कांदा चांगला लाल तळून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल चटणी 2 चमचे टाकलेले, जास्तच टाकायची थोडी, आपल्या टेस्टनं टाका. आणि मीठ 1 चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद टाकायची 1 चमचा. हळद जास्तच टाकायची थोडी. हळदीनं कलर चांगला येतो चटणीचा. चांगलं हलवून झालेलं आहे. कढीपत्ता आपण थोडा टाकलेला होता, आता आणखीन टाकलेला आहे कढीपत्ता थोडा. 5 ते 7 टोमॅटो मध्यम आकाराची अशी मोठ्या फोडी करून घ्यायच्या. त्याच्या लहान केल्या तरी पण चालते, मोठ्याने एकदम चांगलं छान होते चटणी. तर चांगलं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी हे अजिबात टाकायचं नाही, यातच पाणी त्याला सुटते. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण ताट झाकून ठेवायचं. 2 ते 3 मिनटं ठेवायचं. मधून चेक करत राहायचं की झाले का नाही ते. सारखंच पाहायचं नाही. 1 ते 2 मिनिटांनी लहान गॅसवर ठेवलेलं आहे आपण. 1 ते 2 मिनिटांनी पाहायचं. आता हे पाहायला त्याचं चांगलं पाणी सुटलेलं आहे. कलर पण किती छान दिसत आहे. ही सगळी एक मिसळून एकजीव करायची आपण. आणि आणखीन थोड्या वेळ आपण याला ताट झाकून ठेवलं तरी पण चालते. आता ह्याला आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मोठं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तुम्हाला आवडत असेल शेंगदाण्याचं कूट टाका, नाही टाकलं तरी पण चालते. हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण. कोथिंबीर टाकलेली, मी हाताने तोडूनच टाकलेली. मी कट करून लहान टाकली तरी पण चालते. असंच टाकलेले. मोठं सगळं जाडसर असं आहे, त्याच्यामुळं चांगलं लागतं हे सगळं. आता ताट थोडा वेळ झाकून ठेवायचं. आपली भाजी झालेली आहे. वाटल्यास आपण थोड्या वेळ आणखीन ह्याच्यावर ताट झाकून ठेवलं, एकदम मऊ शिजते. मग आता ही चांगली आपली मऊ शिजलेली आहे आणि ही खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, भाकर, भात याच्यासोबत पण खाऊ शकतो. मला कमेंट बॉक्समध्ये तुमची टोमॅटो चटणी कशी झाली अवश्य सांगा आणि या पद्धतीने लोखंडाच्या तव्यातच बनवून पहा. अशा वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी, छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.